गोंयचो भुंयपूत मास्टर दत्ताराम वळवयकाराक खुटवळकारांनी तेचे आवडीचें नाटक सादर करून आदरांजली दिली। विविध कार्यावळी आनी रंगकर्मींचो भोवमान घडोवन खुटवळ सम्राट क्लबान मास्टर दत्ताराम वळवयकाराच्यो यादी जागयल्यो। खुटवळच्या पेडणे टावन सम्राट क्लबान निकतोच मास्टर दत्ताराम वळवयकार स्मृती नाट्य महोत्सव घडोवन हाडलो। खुटवळे जाल्ल्या ह्या महोत्सवाक देवी ब्राह्मणी देवस्थान समिती, खुटवळचे ग्रामस्थांचे सहकार्य मेळ्ळें। गोंयच्या नाट्यमळार अभिनयाचो ठसो उमटावपी शहा शिवाजी हे मास्टर दत्ताराम वळवयकारान सादर केल्लें नाटक थळाव्या कलाकारांनी प्रभावीपणान सादर केलें। ज्येष्ठ रंगकर्मी रामदास परबाचें गोंयच्या नाट्यमळार देखदिणें योगदान आसा। त्याच्या ह्या योगदानाची दखल घेत सम्राट क्लबान शाल आनी श्रीफळ भेटोवन राज्य पुरस्कार जैतिवंत रामदास परबाचो भव्य सत्कार केलो। रामदास परबान आयज मेरेन शेकड्यांनी नाटकांचें येसस्वी दिग्दर्शन करून गोंयभर तशेंच दिल्लीचे नाट्य सर्तींतय नामनो जोडल्यात। साबार नाट्य सर्तींचें ताणें परीक्षणय केलां। सम्राट व्यंकटेश नायकान ताचेर भाश्य केलें। राज्य कला पुरस्कार 2018 आणि 19 मध्ये त्यांनी मिळवलेला आहे। असा मानाचा त्यांना पुरस्कार प्राप्त झालेला आहे। आणि अशा या गेली 35 वर्षे ते अविरत आपले काम सांभाळून प्रत्येक गावागावात फक्त गोव्यातच नव्हे महाराष्ट्रात सुद्धा त्यांनी आपले दिग्दर्शन करून कलाकार घडवलेले आहेत। तुमच्या आमच्यातले कला त्यांनी या व्यासपीठावर सादर करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन दिलेले आहेत। ते आहेत आजचे सत्कार मूर्ती। आपण त्यांना एक प्रकारची ऊर्जा आम्ही जर सत्कार केला त्यांना मिळते, त्याच्यामुळे इतर दिग्दर्शक तयार होतात। आणि सम्राट क्लबनं आम्ही सुरुवातीपासून एक धोरण ठेवलेलं आहे की जे कलाकार आपली कला सादर करत असतात, जे कलाकार आपली सेवा समाजासाठी देत असतात, परंतु समाज त्यांची दखल घेत नाही। आणि सम्राट क्लब हा अशा समाजासाठी काम करणारा, कलेसाठी काम करणाऱ्या अशा या, तुम्ही टाळ्या मारल्यानंतर तर माझं भाषण संपतं, अशा या कलाकारांचं आम्ही जर कलागुण आम्ही बाहेर काढून त्याचा सत्कार नाही केला तर कोण करणार। गोवा 365 खातीर खुटवळ पेडणेच्यान जवाहर बर्वी।